स्पेशल मच्छी कढी घेऊन आलेली आहे. तर मच्छी कढीला किती वेळ लागतो हे तुम्हाला मी मच्छी घेतलेली आहे ती मी बाजारातून व्यवस्थित अशी स्वच्छ अशी साफ करून घेऊन आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी हा आहे सरंगा, ह्याला हलवा सुद्धा म्हणतात. तर हा आहे आमच्या कोकणामध्ये ह्याला सरंगा बोलला जातं. हे आहे सोंडाळे. तर हे मी साफ करून घेऊन आलेली आहे. आणि हे आहेत पाचाळी म्हणून असतात मासे. तर हे काटेरी मासे आहेत. बांगडा आहे आणि हे आमटीसाठी आहे, हे फ्रायसाठी आहे. तर मी हे कसे करणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण विचारून दाखवते. मीठ घ्यायचं आहे. तर ह्याला आम्ही स्वच्छ आधी धुवून घेतलेलं आहे. ह्याला मीठ लावून ठेवायचं आहे. तर मीठ लावून ह्याला 10-15 मिनटं ठेवायचं आहे. म्हणजे जोपर्यंत आपण मच्छीचं वाटण वगैरे करतो तोपर्यंत हे मॅरिनेट व्यवस्थित हे मीठ लागून जातं आणि मग ह्याला हिरवूस असा वास येत नाही. तुम्हाला मी दाखवते. तर असं हे लावून 15 मिनटं ठेवून द्यायचं आहे. 15-10 मिनटं किती वाटेल तेवढा वेळ तुम्ही ठेवायचं आहे. साईडला ठेवून देते. मच्छीचं वाटण दाखवते तुम्हाला. तर हे आहे पाणी घेतलेलं आहे. तर ह्या पाण्यामध्ये आपल्याला बेडकी मिरची घालायची. तर मी ही बेडकी मिरची घेतलेली आहे. कांदा घेतलेला आहे उभा चिरून. तर हे सगळं वाटायचं. तर ह्याच्यामध्ये मी लसूण सुद्धा ऍड करणार आहे. तर 4 लसूण घालणार आहे. 4 लसूण घालते. त्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यात आपल्याला तर हे बेडकी मिरची जी असते ती एवढी तिखट नसते. तर मी ह्याच्यामध्ये तुम्हाला अशा 2 हिरव्या मिरच्या घालते. 2-3 आपल्याला ज्या तिखटीप्रमाणे आपण घालायचं आहे. तर आता आपण हे वाटण करून घ्यायचं आहे. तर मी आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला तिखट कमी खातो एवढं पण तिखट आम्हाला आवडत घालायचं आहे. टोमॅटो आधी घालायची नाही तर कलर चेंज होऊ शकतो. आणि हे बडीशेप आणि ओके मॅम, जरा आवाज येत नाही नेटवर्कचा इश्यू असल्यामुळे. तर आता मी ह्याच्यामध्ये खोबरं घालणार आहे. बाकीचं खोबरं आपण नुसतं नंतर वाटायचं आहे. तर आधी पहिले हे वाटून ह्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. मिक्सरचं भांडं छोटं आहे. मच्छी कढी करायला किती वेळ लागतो मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. जरा सुद्धा मी कट करणार नाही आहे. वाटायला पाहिजे. याचं वाटण म्हणजे एकदम बारीक पाहिजे आपल्याला. पेस्ट एकदम असं तुम्हाला मी दाखवते किती बारीक पाहिजे ते. त्याचं मच्छी कढीचं वाटण कधीही जाड ठेवायचं नाही, बारीकच ठेवायचं आहे. अजून बारीक करायला पाहिजे. हे जरा अजून जाडच आहे तर मी हे अजून बारीक करते.
कुठचे? मालवणचे का कोकणातले आहात का बाहेरचे आहात? हे बघा असं हे बारीक वाटण करायचे. अजून ह्याला लागणार आहे. खूप हे आहे, जाड आहे. तर मच्छी कढीला कधी पण लक्षात ठेवा, वाटण एकदम बारीक पाहिजे. असं हे बारीक वाटण पाहिजे. काढून घेते. अच्छा आयशा मॅम, तुम्ही कोकणातले आहात, तर तुम्हाला माहितीच असेल मच्छी कढी कशी बनवतात. पण काय काय जणांची बनवायची पद्धत वेगवेगळी असते. तर माझ्या बनवण्याची पण पद्धत जरा वेगळी आहे. तर आता मी बाकीचं वाटण पण मी वाटून घेते. अवघड नाहीये, खूप सोपी आहे. तर हे मी मिक्सरचं भांडं उघडलं तर लगेच ठसका लागलेला आहे. तर बऱ्यापैकी आता हे तिखट झालेलं आहे. मिरची तुम्ही घालू शकता. तर आता हे मिक्सरला मी पूर्ण वाटण करून घेणार आहे. हे पण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पाणी घालायचं वाटण. पण आता वाटायला आलेलं आहे बारीक. तरी पण मी अजून थोडं वाटून घेते, कारण मला ही बारीक पेस्ट पाहिजे. तर आता हे झालेलं आहे बघा, असं मस्त बारीक वाटण झालेलं आहे. मच्छी कढी करून टाकते. तर मग आता ठेवलेली आहे. गरम करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी कांदा घालणार आहे. करपवायचं नाही, पण लाल करून घ्यायचं आहे. तर सगळेजण माझे व्हिडिओ बघतात, मला खूप आवडतं आणि मला जेवण वगैरे करायला खूप आवडतं. तर तुमचं धन्यवाद, सगळेजण माझे व्हिडिओ तुम्ही पाहतात ते सपोर्ट करत राहा. बघा असं कांदा परतून घ्यायचा. तोपर्यंत ही मच्छीला जो मीठ लावून ठेवलं होतं ते मी धुवून घेणार आहे. म्हणजे ह्याचा जो हिरमुट जो वास असतो तो सगळा निघून जातो. तरी दोन्ही मी मासे एकदा पाण्याने धुवून घेते.
1 चमचा मी वाटण साईडला ठेवणार आहे मच्छीला लावायला, फ्राय करायला. बाकीचं मी हे सगळं याच्यात घालणार आहे. हे एवढं असं ठेवून देते, म्हणजे मला मच्छी फ्राय करायला मला पाहिजे, त्याने मच्छीला टेस्ट खूप चांगली येते. तर आता हे घालायचं आहे वाटण. आणि हे जे मगाशी मी मिक्सरमध्ये थोडं वाटण असं घातलेलं होतं ते सुद्धा घालायचं आहे. तर आता हे चांगलं असं व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे. तर परतताना ह्याचे असे बुडबुडे उडतात, तर त्याच्यामुळे आपण असं हे ताट ठेवायचं आहे. 1 मिनिट असं ताट ठेवायचं. तर आता मी हे वाटण एकदा असं परतून देते, म्हणजे खाली लागू वगैरे नाही. ह्याला जास्त असं तेलामध्ये परतायचं नाही. तर आता हे व्यवस्थित 1 मिनिट परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचे बुडबुडे जे अंगावर उडू नये म्हणून. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मच्छीची कढी किती पातळ पाहिजे आणि किती जाड पाहिजे हे आपल्यावर असतं. पाणी घालणार आहे. एवढं पातळ ठीक आहे. जरी तुम्हाला याच्यापेक्षा पातळ पाहिजे तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी अजून घालू शकता. थोडंसं अजून घालते पाणी याच्यात. तर ह्याला चांगली आता उकळी येऊन द्यायची आहे. बघा कलर सुंदर आलेला आहे मच्छीच्या कढीला. जाडं मीठ घालायचं आहे. जाडं मीठने मच्छी कढीला टेस्ट बरी येते. तर मी यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. कोकम तर हे घालायचे आहे. 7-8 कोकम घालून घेते आणि ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची. कुठल्या गावाचे? कुठलं गाव तुमचं? हाय मॅडम, कसे आहात? द्यायची आहे. साईडला ठेवूया आणि आपण फ्राय करायचं मसाला तयार करून घेऊया. उकळी आल्यावर मी त्याच्यात मच्छी सोडणार आहे. तर आता तुम्हाला त्याच्यामध्ये मसाला तयार करून दाखवते. तर हे मी मगाशी वाटण करून ठेवलेलं ते घालणार आहे मी याच्यात. तर त्याच्यात थोडंसं पाणी घालून ते आमटीत घालून टाकायचं. मी घालते याच्यात. झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी मालवणी मसाला घालणार आहे 2 चमचे, 2-3 म्हणजे तुमच्या तिखटप्रमाणे. लाल तिखट घातलेला 1 चमचा.
आहे आगळ. तर हा कोकमचा रस असतो, तर हे मी घातलेला आहे. 1-2 चमचे घातले, अंदाजप्रमाणे घातले. तुम्ही 2 चमचे घाला. तर आता ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, 1 चमचा. हळद घातलेली आहे मी. आणि हे बारीक मीठ घातलेलं आहे. जाडं मीठ लावलेलं मी मगाशी मच्छीला. आता मी तर आता हे मिक्स करायचं आणि हे मच्छीला लावून घ्यायचं आहे. आता मी एक एक मच्छीला लावून घेते. मस्तपैकी असं हे लावून घ्यायचं आहे. लावून घेते सगळं मसाला. हे बघा, त्याला 5 मिनिटं साईडला ठेवून द्यायचं. मी तुम्हाला ह्याचं वरचं तर हा आहे बारीक रवा घेतलेला आहे. तर हा 0 नंबरचा रवा आहे. तर ह्याच्यात मी थोडंसं गव्हाचं पीठ टाकते. तुमच्याकडे तांदळाचं पीठ असलं तांदळाचं पीठ घाला. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. हो, त्रिफळा आयशा मॅडम टाकावं लागतं, त्याने टेस्ट खूप छान येते त्रिफळ घातल्यावर मच्छी कढीला. आणि जर तुमच्याकडे हळदीचं पान असेल ताजं, तर ते पण तुम्ही घातलं तर त्यामुळे पण मच्छी कढी खूप छान होते. पण आता कसं थंडी असल्यामुळे पानं ती सुकून जातात आणि हळदीची पानं भेटतात पण एवढी नाही भेटत. तर मी ह्याच्यात हळदीचं पान घातलेलं नाही. जर तुमच्याकडे हळदीचं पान भेटत असेल तर तुम्ही नक्की घाला. आता याच्यामध्ये थोडंसं मालवणी मसाला घालायचा आहे. जास्त नाही घातलेला, थोडंसं घातलेलं, अर्धा चमचा. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मच्छी कढी आपण बघून घेऊया. तर ही साईडला ठेवायचं आहे. मच्छी कढी आता झालेली आहे, उकळलेली आहे चांगली बऱ्यापैकी. व्यवस्थित एकदा हलवून घ्यायची आहे मच्छी कढी. बघा मस्त असा, जास्तही पातळ झाली नाही आहे आणि जास्तही घट्ट नाही आहे. गॅस जरा बारीक करायचा, जास्तही फास्ट ठेवायचं नाही. आता आपण ह्याला जरा ह्याची चव बघायची, आंबट आहे की नाही, तिखट आहे की नाही. जर तिखट नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घालू शकता. तर ही आता कढी बरोबर आहे. थोडंसं आंबट मला कमी वाटलं म्हणून 1 कोकम घातलेलं आहे, जास्त नाही घातलं. आणि थोडंसं मीठ कमी आहे, तर मी याच्यामध्ये मीठ ॲड करते. आता हे सगळे मच्छी म्हणजे बांगडा आहे, पाचाळी आहे आणि सरंग्याचे डोक्याचा भाग वगैरे आहे. तर हे सगळं मी आमटीत घालणार आहे. सरगा म्हणजे हलवा, पाचाळी म्हणजे काटेरी मासे. तर काटेरी माशांची कढी खूप छान लागते. तर जर तुम्ही कधी कढी वगैरे केली तर तुम्ही असे काटेरी मासे घ्या, तारली वगैरे असे करली, तर त्याची कढी खूप सुंदर लागते. तर आता हे
सगळे मासे मी घालणार आहे आणि ह्याला फक्त 5 मिनटं उकळी द्यायची, नाहीतर हे मेन होऊन जातात. चव बघितलेली आहे, सगळं त्याच्यात व्यवस्थित आहे. तर आता हे मी एकदा हलवून घेते आणि ह्याला चांगली आता उकळी येऊन द्यायची. 5 मिनटं फक्त उकळी, झाकण वगैरे ठेवायचं नाही. तर आता ही उकळी येताना आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर तुम्हाला किती घालायची तुमच्यावर आहे. तर बघा, मस्त अशी ही मच्छी कढी आता रेडी आहे. 2 मिनिटाला उकळी देणार आहे आणि मग मी गॅस बंद करणार आहे. तुम्हाला मग मच्छी फ्राय दाखवते मी. मच्छी बघा आता ही शिजायला आलेली आहे बऱ्यापैकी मस्त. जास्त याला उकळी देऊ नका, नाहीतर ही मासे मेन होऊ शकतात आणि त्यात चेंदा मेंदा होतो मग माशांचा. तर मस्तपैकी बघा कढी आता ही मालवणी स्टाईल रेडी आहे. खूप छान लागते. जर कुणाला मच्छी कढी येत नसेल करायला तर तुम्ही ह्या पद्धतीत करा. एकदम मी सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवलेली आहे मच्छी कढी. आणि मच्छी कढी करायला किती वेळ लागतो हे पण तुम्ही बघितलेलं आहे. तर मच्छी कढी करायला म्हणजे आपण व्हिडिओमध्ये जर बघणार तर थोडं थोडं करून बघतो, तर मी पूर्ण लाईव्ह मच्छी कढी दाखवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता 20 मिनिटात ही मच्छी कढी रेडी आहे. जर तुम्ही सगळी तयारी करून ठेवली, खोबरं वगैरे किसून ठेवलं तर. अच्छा मॅडम, तुम्ही संगमेश्वरचे? अच्छा अच्छा. आयशा मॅम, मच्छी कढी रेडी आहे. आता आपण ही उतरून घेते. मी तुम्हाला मच्छी फ्राय करून दाखवते. तर जेवण करताना पसारा होतोच, तर तुम्ही समजून घ्या. तवा चांगला असा गरम करून घ्यायचा, लोखंडी तवा नक्की घ्या मच्छी कढीला. त्याच्यामध्ये मच्छी कढी मस्त अशी टेस्टी होते. तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम होईपर्यंत आपण ह्याला 5 मिनटं मी मच्छीला मसाला वगैरे लावून ठेवला होता, तो मी ह्याच्यात हे बघा हा आहे तयार करून ठेवलेला आणि ही मच्छी आहे. तर मी तुम्हाला मच्छी फ्राय करून दाखवते. एकदा व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आहे आणि ह्याला लावून घ्यायचं आहे मसाला. तर मी याच्यात मालवणी मसाला घातलाय, तर त्याला एवढा कलर नसतो. आणि जर तुम्ही ह्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर टाकली तर ह्याला कलर छान येतो. तर माझ्याकडे काश्मीरी मिरची पावडर नाही आहे, म्हणून मी माझ्याकडे जो मसाला होतो त्या मसाल्यामध्येच मी तुम्हाला मच्छी दाखवली आहे. तर तुमच्याकडे जे मसाले असेल तुम्ही ते ॲड करू शकता. तर आता तेल तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक एक मच्छी सोडायची आहे. तर गॅस आधी फास्ट करायचा आहे मच्छी सोडताना. तर ह्या तव्यावर मी 4च मासे ठेवलेले. जास्त घातलात तर ते साईडने असे भाजणार नाही. तर आता गॅस आता एकदा थोडं 1 मिनटं असंच गॅस फास्ट ठेवायचा आहे आणि मग
बारीक करायचं आहे.